आज आपण फिश बार्बिक्यू बनवणार आहे। त्यासाठी रावस मासा घेतलेला आहे, तिखट, मीठ, हळदी पावडर, धनेपूड, मिरेपूड, जिरेपूड आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर आणि 1 टोमॅटो याची सगळ्यांची पेस्ट करून घेतली आहे। अर्धा वाटी दही घेतला आहे आणि हे फिश करण्यासाठी आपण टिक्का मसाला घेतला आहे। तो कुठल्याही किराणा दुकानात आपल्याला सहज मिळू शकेल। चला आता आपण करूया। एवढं सगळं टाकायचं नाही ना? हो, टाक ना काही एवढं। आपण मगाशी जे सगळं साहित्य बघितलं होतं ते आता आपण सगळं बाउलमध्ये घेऊन एकत्र मिक्स करतो आहे। ती जी व्हिडिओ क्लिप होती सगळं साहित्य एक एक घेऊन टाकायचं, ते सगळे व्हिडिओ आमच्याकडनं डिलीट झाली आहे, त्यामुळे सॉरी। आणि म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगते आहे। रस आपण टाकतोय त्याच्यामध्ये, परत मिश्रण मिक्स करणार आहे। आपण या फिशच्या तुकड्यांना मसाला लावूया, मसाल्याचं कोटिंग करूया व्यवस्थित। सगळीकडे हे लागलेलं पाहिजे, कोट झाले पाहिजे।
शुभम ते उचल बघायला लागलं. भेटतंय. अरे जवळ नको घेऊ. घेतलं नाही, बरोबर त्यांनी कापड तो पलटवायला.